नमस्कार मित्रांनो, हे बघा हे आपले मयूर भाऊ हे खूप मोठे भेंडी उत्पादक आहे बरं का. हे बघा यांचा चेहरा बघा तुम्ही, कसं काय वाटतो मला, भारी वाटतं एकदम. आणि हे युवा उद्योजक आणि आमचे शेती चालू आहे. बघा गाया ओके एकदम, गोठा बिठा पहा कसं वाटलं बरं तुम्हाला. ओके, धन्यवाद मित्रांनो. आपण नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, हवा फक्त आमचीच. तेव्हा आहे ना, प्लीज त्याला सबस्क्राईब करा आणि मला मदत करा, नाही का. हवा फक्त आमचीच आहे. तेव्हा दादा चाललेले आहेत घरी. नक्की चला, टाटा बाय बाय. धन्यवाद.